स्क्रीन ओके दिसते का? काही प्रॉब्लेम येतोय? प्रॉब्लेम येतोय स्क्रीन वरती. काय होतंय? खूप ब्लिंक होते स्क्रीन मॅम. स्टेबल नाही राहते. ओके, व्हाईट बोर्ड दिसतोय आता क्लिअर? सगळ्यांना व्हाईट बोर्ड दिसतोय? माझा आवाज येतोय आणि येस मॅम. येस मॅम. okay. So in previous lecture we have seen about different types of active transducers. In this lecture we are going to study about the types of primary transducers. So there are various types of primary transducers. Okay. Basically, primary transducers are classified into three types: resistive, another one is capacitive, and third one is inductive. Okay. So when we consider this resistive, capacitive, and inductive, so that means these passive transducers are nothing but those transducers which require external power supply.
Okay. So that means we need to apply external power supply, and then we can work on the working principle, which may be based on resistive principle, or which may be based on capacitive principle, or which may be based on inductive principle. So basically, transducer is nothing, the example that is the strain gauge. Okay. So strain gauge is actually a pressure transducers, and to which we are applying a pressure. Due to change of pressure, their resistance changes. So all type of transducers whose resistance changes with respect to some parameter. Okay, whose resistance changes with respect to some parameter, that type of transducers are called as resistive type of transducers. Okay. So जेवढे रेजिस्टन्स जेवढे ट्रान्सड्युसर्स आहे त्यामुळे त्याचा काय होते आउटपुट ऑफ रेजिस्टन्स होतोय तो टाइपचे सगळे ट्रान्सड्युसर कन्सिडर करतो रेजिस्टिव्ह टाइप ऑफ ट्रान्सड्युसर्स. आणि यातही ज्या ट्रान्सड्युसर्सला आपल्याला एक्सटर्नल सप्लाय द्यावा लागतो त्याला आपण म्हणतो पॅसिव्ह टाइप ऑफ ट्रान्सड्युसर्स. ठीक आहे, क्लिअर समजतं इथपर्यंत. सो अजून रेजिस्टिव्ह ट्रान्सड्युसर एक्झाम्पल काय झाला. सेकंड एक्झाम्पल काय घेता येईल, रेजिस्टन्स टेम्परेचर डिपेंडेंट ट्रान्सड्युसर्स वेर इट इज ऍक्ट्स लाईक अ टेम्परेचर ट्रान्सड्युसर. ओके, it acts like a temperature transducer where as temperature changes the resistance of that transducer changes. So very common example is nothing but PT100. So PT100 is nothing but it is a type of transducer made up of material, and resistance is generally 100 ohm at 0 degree Celsius. ठीक आहे. सो प्लॅटिनम मटेरियल असतं आणि 0 डिग्री सेल्सिअसला त्याचा रेजिस्टन्स किती असतो 100 ओम. ऍज रेजिस्टन्स इन्क्रीजेस ऍज टेम्परेचर इन्क्रीजेस इट्स रेजिस्टन्स गोज ऑन इन्क्रीजिंग. हेन्स युअर PT100 इज नथिंग बट इट इज पॉझिटिव्ह टेम्परेचर कोएफिशियंट टाइप ऑफ ट्रान्सड्युसर. ओके, इट इज अ टाइप ऑफ ट्रान्सड्युसर्स. मेजर पॉइंट लक्षात ठेवायचा. आता एक्झाम्पल काय घेता येणार अजून रेजिस्टन्स जिथे जिथे चेंज होतो तिथे. तिसरा एक्झाम्पल आहे आपला पोटेन्शियोमीटर. ठीक है. So potentiometer is another one example where its resistance changes. Resistance changes with change of resistance divided by. Okay, so आता समजा आणि त्याचा पॉइंट आहे त्या पॉइंट मध्ये त्याच्या अक्रॉस काय होतं हे व्होल्टेज. So it goes on dividing as your resistance changes. So हे पण resistance change होत आउटपुटला जे काही व्होल्टेज मिळेल ते व्होल्टेज पण काय होत आहे चेंज होत जात आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे कॅपॅसिटिव्ह टाइप ऑफ ट्रान्सड्युसर्स. सगळ्या टाइपचे असे ट्रान्सड्युसर्स घ्या ज्यांच्यामध्ये त्यांचा कॅपॅसिटन्स काय होतोय व्हेरी होतोय. कॅपॅसिटन्स व्हेरी होतोय ऍट द सेम टाइम आय एम गोइंग टू एक्सटर्नल सप्लाय टू दॅट ट्रान्सड्युसर. सो पॅसिव्ह ट्रान्सड्युसर मध्ये आपला सेकंड टाइप बघत होतो कॅपॅसिटिव्ह टाइप ऑफ ट्रान्सड्युसर. ठीक आहे. सो कॅपॅसिटिव्ह काय ज्यांचा कॅपॅसिटन्स चेंज होतं. आता कॅपॅसिटन्स चेंज होण्याचा रेजिस्टन्स मध्ये कॉमन फॉर्म्युला काय होता R is equals to rho L upon A. Length of wire change व्हायचा किंवा अदर पॅरामीटर आपण कन्सिडर केले टेम्परेचर कोएफिशियंट temperature changes, resistance changes, either changes or increases or decreases depending upon condition. Okay, so या सगळ्या येतो. So the same capacitance मध्ये epsilon A upon D. Epsilon A upon
नेटवर्कचा इश्यू आहे, त्यामुळे थोडं नेटवर्क डिस्कनेक्ट होते कंटिन्युअसली. स्टील कंटिन्यू द टॉपिक दॅट इज कपॅसिटिव्ह. So in capacitive, काय कन्सिडर करायचंय? We need to consider the job capacitance with respect to any parameter. Okay. समजा फॉर एक्झाम्पल मी काय घेतलंय, एक लेवल मेजरमेंट घेते. मला वॉटर टँक मधली काय करायची, लेवल मेजर करायची आहे. हे असं लिक्विड आहे, ते केमिकल लिक्विड आहे, मी डायरेक्टली कॉन्टॅक्ट नाही करू शकते. सो आय एम गोइंग टू टू प्लेट्स, टू मेटालिक प्लेट्स. ओके, having that means also its area of plate is constant. Okay, distance between these is constant, distance also constant, including to that continue disconnect होते. Okay, transducer means capacitive type of मला काय करायचं, लेवल करायची आहे. लेवल मध्ये डिस्टन्स आहे, एरिया काय आहे, कॉन्स्टंट असणार. इथे चेंजिंग पॅरामीटर काय, लेवलची वॉटर काय आहे इथे, it's like विंडो ओपन करते हैं. आपल्या जे प्लेट्स होत्या टँक मधल्या आहेत, इट सीम्स लाईक अ प्लेट्स ऑफ कपॅसिटर. आणि कपॅसिटर मधलं जे मटेरियल म्हणजे काय, लिक्विड होतं. ते लिक्विड होतं, इट सीम्स लाईक अ डायलेक्ट्रिक मीडियम. ठीक आहे. सो हा डायलेक्ट्रिक मीडियम म्हणजे तो त्याचा आपण जो काही कॉन्स्टंट असतो तो इप्सिलम कन्सिडर करतो. नाउ वी हॅव दॅट फॉर्म्युला स्टेट्स constant, right? Epsilon's formula where epsilon 0 intermediate value असते 1 असते. आणि हा जो बर, आपला कुठपर्यंत चालू होता की फॉर्म्युला होता C इज इक्वल टू इप्सिलम 0 इप्सिलम R A अपॉन D. ठीक आहे. सगळ्यांना बोर्ड दिसतं टॉपर? खूप घाई होत असेल तर बोलू शकता, सांगू शकता की मॅम स्लो करा. ठीक आहे. याच्यामध्ये जो इप्सिलम 0 असतो तो असतो एअर मीडियाचा कॉन्स्टंट. ठीक आहे. एअर मीडिया म्हणजे काय की आता समजा लिक्विड लेवल इथपर्यंत आहे, तर हा जो वरचा पोर्शन आहे हा पूर्ण काय राहणार आहे, एअर मीडिया राहणार आहे. आणि तिचा कॉन्स्टंट नेहमी काय असतो, 1 असतो. ठीक आहे. त्याचा कॉन्स्टंट काय असतो, 1 असतो. मग राहिलेला व्हेरिएबल पॅरामीटर कोणता आहे, इप्सिलम आर. इप्सिलम आर म्हणजे काय की जे काही मटेरियल तुम्ही टँक मध्ये टाकलेले किंवा लिक्विड आहे त्या लिक्विडचा
कॉन्स्टंट असणार आहे. मग लेवल ऑफ लिक्विड चेंज झालं, म्हणजे आता टँक मधली लेवल काय झाली, चेंज झाली. समजा इथे एवढाच लेवल आहे, तर हा पोर्शन तुमचा काय येतो, इप्सिलम 0चा येतो, हा पोर्शन येतो इप्सिलम आरचा. सो याच्यानुसार काय होतं, सी काय होतं, डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे विथ इप्सिलम, वेअर इप्सिलम इज नथिंग बट इप्सिलम 0 इंटू इप्सिलम आर. ठीक आहे. सो मग डायरेक्टली प्रोपोर्शनल कोणाला जातोय, टू दी इप्सिलम आर, दॅट मीन्स टू दी डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट. सो इथे काय होतंय, ऍज लेवल ऑफ लिक्विड चेंजेस the capacitance changes, means as level of liquid increases then your capacitance will goes on increasing. लेवल डिक्रीज झाली ते व्हॅल्यू पण काय होणार आहे, डिक्रीज होणार आहे, बिकॉज देर इज अ डायरेक्टली प्रोपोर्शनल रिलेशन बिटवीन युअर कॅपॅसिटन्स अँड इप्सिलम. सो दिस इज नथिंग बट वन ऑफ द एक्झाम्पल ऑफ कॅपॅसिटिव्ह टाइप ऑफ ट्रान्सड्युसर. ठीक आहे. नेक्स्ट पॉइंट आहे इंडक्टिव्ह. सो इंडक्टिव्ह टाइप ऑफ ट्रान्सड्युसर्स मध्ये आपल्याला बघायचा असतो एलव्हीडीटी. ओके, व्हेरी कॉमन एक्झाम्पल इज एलव्हीडीटी अँड आरव्हीडीटी, वेअर इंडक्टन्स चेंजेस. सो इंडक्टन्स कसा चेंज होतो, बाय कन्सिडरिंग दी इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन प्रिन्सिपल और यू कॅन से द म्युच्युअल इंडक्टन्स प्रिन्सिपल. सो तुम्हाला जर माहित असेल म्युच्युअल इंडक्टन्स वर्किंग प्रिन्सिपल तर तुम्ही सांगू शकता, अदरवाइज मी सांगते. काही आयडिया अबाउट म्युच्युअल इंडक्टन्स? Yes, anyone? No, ma'am. Okay, mutual inductance or self inductance or electromagnetic induction, हे प्रिन्सिपल्स जे आहे दे आर बेस्ड ऑन लेन्स लॉ किंवा फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल. फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल काय स्टेट करायचा, आता आपला जो फिंगर असतो, फिंगरच्या पोझिशन्स 3 पोझिशन्स असतात. ठीक आहे. हा अजून करा तुमचा थंब आहे. ठीक आहे. हा तुमचा फर्स्ट फिंगर आहे आणि हा सेकंड फिंगर आहे. ठीक आहे. सो या मॅनरने जेव्हा तुम्ही प्रोजेक्ट करता तुमचे पोझिशन्स, जर तुमचा थंब इंडिकेट करत असेल करंट फ्लोईंग थ्रू दी कॉईल, म्हणजेच कशी राहणार आहे, आता हे पोझिशन्स लक्षात ठेवा. सो इथे कॉईल आहे, एकच मिनिट, सॉरी, इथे तुम्ही काय केलंय, सप्लाय दिलेला आहे. अजून करा, काहीतरी सप्लाय दिलाय आणि इकडे कॉईल आहे. आणि आता इथे काय करणार आहे तुम्ही, जेव्हा करंट पास होतोय, सो इकडनं करंट पास होते म्हणजे थंबची डायरेक्शन इंडिकेट करतोय. ठीक आहे. थंब काय करतोय, इंडिकेट करतोय करंट फ्लोईंग थ्रू द कॉईल. सो करंट जेव्हा कॉईल मधनं पास होतोय त्यावेळेस काय होतंय, तुम्ही इथे काय करताय, इथे एखादा असा मटेरियल घेऊन जाताय, मॅग्नेटिक मटेरियल, त्याने काय होतं, इथे याच्या अक्रॉस मॅग्नेटिक फील्ड जनरेट होते. ठीक आहे. सो मॅग्नेटिक फील्ड जनरेट केली जाते. सो याच्या प्रॉक्सिमिटी मध्ये एखादा जर आपण मॅग्नेटिक मटेरियल केप केला तर इथे काय होतं, मॅग्नेटिक फील्ड जनरेट होते. तो तुमचा फर्स्ट फिंगर इंडिकेट करतो. तर सेकंड फिंगर इंडिकेट काय करणार आहे, इट इंडिकेट्स दी दॅट मुवमेंट ऑफ युअर कॉईल. आता हे कसं राहणार आहे की इथे काय करायचं आपल्याला, हे कॉन्स्टंट आहे. आता ही पण मुव्हेबल नाही, ही पण काय झालंय, हा पण फिक्स्ड आहे. सो जेव्हा 3 डायरेक्शन्सनी आपण, एक कन्सिडर केला तुमचा करंट, दुसरा कन्सिडर केला मॅग्नेटिक फ्लक्स, तर तिसरा काय करतोय, इंडिकेट करतोय त्याची मुवमेंट. सो हा फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल आहे. या मुवमेंटमुळे काय होतं, ईएमएफ इंड्युस्ड होतो त्याच्या अक्रॉस. सो सिंपल वर्किंग प्रिन्सिपल काय आहे, व्हेन अ करंट कॅरिंग कंडक्टर, now current carrying conductor is nothing but your coil, it's placed in a magnetic field, then an EMF is induced across that coil. Why it is induced? Because as we kept a magnetic material or we kept the coil in a magnetic field, in the range of magnetic field, it causes to cut the magnetic flux which are generated due to magnetic field. So phi म्हणजे magnetic flux ते काय होता, कट होता. Flux linked with that coil will get cut and hence there is a induction of EMF and that EMF will be directly proportional to flux density V. ठीक है.
सो ईएमएफ डायरेक्टली प्रपोर्शनल असतो तुमच्या स्ट्रेंथ ऑफ मॅग्नेटिक फील्डला किंवा मॅग्नेटिक फ्लक्स डेन्सिटीला. ठीक आहे. सो या मंडळाने हा आपला इथे आपण काय करतोय, जेव्हा इंडक्टिव्ह टाईप ऑफ ट्रान्सड्युसर स्टडी करत असतो तर आपल्याला काय करायचं असतं, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनचा प्रिन्सिपल मीन्स फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल आपण यूज करत असतो आणि त्याच्या बेसवर फंक्शन चेक करतो. आता हा झाला, मी हे सांगितले सिंगल कॉइलचा म्हणून, हा काय झाला सेल्फ इंड्युस्ड, म्हणजे त्याच कॉइलमध्ये काय होतं ईएमएफ इंड्युस्ड होतो. म्युच्युअल इंड्युस्ड मध्ये काय असणार आहे, म्युच्युअल मध्ये की 2 कॉइल्स मी प्लेस करणार. ठीक आहे. आणि यांच्यामध्ये काय होतंय, एक मॅग्नेटिक फील्ड जनरेट झालेली असते, एक कॉइलला काय केलेलं आहे सप्लाय दिलेला आहे. ठीक आहे. आणि ही दुसरी कॉइल आपण त्याच्या जवळ प्लेस केलेली आहे. त्यामुळे काय होणार आहे, याच्या अक्रॉस जो ईएमएफ होता तो कशाशी लिंक होईल, बाजूच्या कॉइल सोबत लिंक होणार आहे. ठीक आहे. सो दिस इज नथिंग बट द कन्सेप्ट ऑफ म्युच्युअल इंडक्टन्स. म्युच्युअल इंडक्टन्स मीन्स when we kept 2 coils near to each other and one is carrying the conductor, then whatever the EMF is induced at coil, that will be get linked with the next coil. Okay, so which is nothing but the working principle of mutual inductance. So here same working principle of mutual inductance is used in LVDT, that is linear variable differential transformer, where we get differential voltage. So full form काय आहे, linear variable differential transformer. So differential indicates that we get the differential voltage across the transformer, and it used to measure linear variables like displacement or force. So here we used to measure linear variables like displacement or force. Hence we called it as a linear variable differential transformer. So याच्यामध्ये काय असतं, सिंपल सर्किटरी जी आहे, एक प्रायमरी ट्रान्सड्युसर असणार, सॉरी प्रायमरी कॉइल असेल, त्याला एक लिनियर कोर तुम्ही प्लेस करताय, ज्या कोरला तुम्ही काय करताय, फोर्स अप्लाय करताय. ठीक आहे. आणि इकडनं काय येतोय, 2 कॉइल्स आहे. सो या मॅनरने तुम्ही काय करता, त्याचा व्होल्टेज डिफरन्स इथे मेजर करता. इथे V1 जनरेट होतो, इथे V2, आणि V0 इज इक्वल्स टू काय येतो, V1 मायनस V2. ठीक आहे. सो हा डिफरन्स आपण कॅल्क्युलेट करत असतो. सो याच्यामध्ये 3 पोझिशन्स असतात. वेन कोर इज ॲट दी सेंटर पोझिशन, देन देर विल बी इक्वल EMF इंड्युस्ड अक्रॉस V1 अँड V2. ठीक आहे. सो दोन्ही पण काय असणार आहे, V1 इज इक्वल्स टू V2, हेन्स ओव्हरऑल आउटपुट व्होल्टेज विल बी 0 ॲट null position, or when core is not moving, or when there is no pressure applied to the core. ठीक आहे. नेक्स्ट, जेव्हा तुमचा कोर काय होणार आहे, तुम्ही फोर्स अप्लाय करताय when core is moving in upward direction. जेव्हा कोर काय जातोय अपवर्ड डायरेक्शनला, तुम्ही फोर्स अप्लाय केलेला आहे, सो अपवर्ड डायरेक्शनला, हेन्स more voltage will be induced across V1 compared to V2. Hence V1 will be greater than V2. Hence, whatever the difference between your output voltage, that is V1 minus V2, will be positive, and you can say that here the input and output voltages are in phase. So ही in phase ची कंडिशन आहे. जर कोर तुम्ही काय केलंय, डाउनवर्ड पोझिशनला मूव्ह केलाय इन्स्टेड ऑफ मुव्हिंग अपवर्ड डायरेक्शन. If you are moving the core in downward position, then whatever the voltage obtained across V2 will be greater than V1. ठीक आहे. सो EMF काय होणार आहे, मॅक्झिमम इंड्युस्ड होणार आहे कशाच्या अक्रॉस, सेकंड कॉइलच्या अक्रॉस कम्पेअर टू फर्स्ट कॉइल. सो V2 बिकम्स ग्रेटर दॅन V1. जो तुमचा जो काही व्होल्टेज आहे ते काय बनणार आहे, निगेटिव्ह बनणार आहे. निगेटिव्ह इंडिकेट्स व्हॉट, the output voltage and input voltage are out of phase. So this is simple working principle of your LVDT. Okay, this LVDT is used to measure force and displacement, such a type of linear measurements, and here we are using linear core only, hence it is called as linear variable differential transformer. So meaning of differential is nothing but the differential voltage is generated. आता इथे काय दिले, सप्लाय तर तुम्ही इथे देताय, प्रायमरीला देताय, पण EMF कुठे होते इंड्युस्ड, सेकंडरीला इंड्युस्ड होते. सो विच इज नथिंग बट कन्सेप्ट ऑफ म्युच्युअल इंडक्टन्स.
सो क्लिअर, याच्यात काही डाऊट? नो मॅम. डाऊट असेल ओके, विचारू शकता बिंदास डाऊट असेल तर. लास्ट टॉपिक राहिले आपल्या ह्या युनिट मधला, तो आहे सिलेक्शन क्रायटेरिया, जो मी ऑलरेडी मागच्या लेक्चरला सांगितलेला आहे. तर रिपीट करायची काही गरज आहे का, तुम्ही सांगा. जे पॅरामीटर्स आठवत असेल, सेन्सिटिव्हिटी, अॅक्युरेसी, रजनेस, एन्व्हायरमेंट कंडिशन्स, फर्स्ट लेक्चरला आपले झाले होते. तुम्ही बोला. मॅम करून द्या रिपीट, एवढं नाही आठवलं. व्हेरी फर्स्ट पॅरामीटर वॉज ऑपरेटिंग प्रिन्सिपल. सो ऑलरेडी आपण आता ऑपरेटिंग प्रिन्सिपल बघितले, कुठले कुठले, मे बी रेझिस्टिव्ह, capacitive or inductive. So while selecting any type of transducer, I must know its operating principle, on which operating principle it works, and why it is necessary. Because when we used for a particular application, we need to consider its changing parameters like resistance, capacitance and inductance. As per that we can select it properly. म्हणजे मला आता समजा जसं एलव्हीडीटीचं एक्झाम्पल घेतलंय आणि मला काय तो इंडक्टिव्ह प्रिन्सिपल वर वर्क होतोय, ऍट द सेम टाइम मला काय कॅल्क्युलेट करायचंय की लिनियर डिस्प्लेसमेंट कॅल्क्युलेट करायची आहे. तर लिनियर डिस्प्लेसमेंटसाठी एलव्हीडीटी काय राहणार आहे, बेस्ट राहणार आहे. ज्यावेळेस मला रोटेशनरी किंवा रोटेरी डिस्प्लेसमेंट किंवा सर्क्युलर मुवमेंट चेक करायचे असेल, तर त्यावेळेस मी काय यूज करेल, आरव्हीडीटी यूज करेल. पण मग ते यूज करताना मला त्याचा बेसिक प्रिन्सिपल नोन असेल तरच मी काय करू शकते, प्रॉपरली यूज करू शकते किंवा प्रॉपरली सिलेक्ट करू शकते. ठीक आहे. सो ऑपरेटिंग प्रिन्सिपल हा पार्ट आहे. सेकंड पॉइंट आहे तो ऑपरेटिंग रेंज. ऑपरेटिंग रेंज, आता एलव्हीडीटीचा एक्झाम्पल घेतलं तर कोरची जी रेंज आहे, रेंज ऑफ डिस्प्लेसमेंट ती फिक्स असते, ती आपण चेंज करू शकतो ऍज पर डिपेंडिंग अपॉन द मॅन्युफॅक्चरिंग कंडिशन. इन्क्लुडिंग टू दॅट समजा आपण दुसरा घेतला, टेम्परेचर ट्रान्सड्युसर घेतला, थर्मोकपलची रेंज किंवा थर्मिस्टरची रेंज 0 to 35 डिग्री सेल्सिअस किंवा 0 to 50 डिग्री सेल्सिअस आहे. त्यापेक्षा जास्त टेम्परेचर अप टू 100 डिग्री सेल्सिअस जाऊ द्यायचं असेल तर मला पीटीसी मीन्स प्लॅटिनम टेम्परेचर डिपेंडंट रेजिस्टर किंवा रेजिस्टर आरटीडी, पीटीसी म्हणजेच काय, पीटी 100 जो मी आता सांगितला तोच. सो तो यूज करणार मी, म्हणजेच आरटीडी यूज करेल. किंवा त्याही पेक्षा जर टेम्परेचर रेंज हाय असेल तर मला ऑप्शन आहे पायरोमीटर. सो हे वेगळे वेगळे ऑप्शन्स असतात. सो दॅट मीन्स आय मस्ट नो द इट्स ऑपरेटिंग रेंज. म्हणजे मला एक पर्टिक्युलर ऍप्लिकेशन आहे की रूम टेम्परेचर मेजर करायचं तर सफिशियंट आहे, आपला थर्मोमीटर जो असतो तो ओके आहे. मला एखादं क्लोज लूप सिस्टीमचं मेजर करायचं असेल तर आय नीड अ कम्पेन्सेशन सर्किटरी. कारण का, मला अदर टेम्परेचरचा इफेक्ट त्या सिस्टीमवर होऊ द्यायचा नाही, की बाहेरचं जे टेम्परेचर आहे त्या सेन्सरवर इफेक्ट नाही होऊ द्यायचा. मला त्या पर्टिक्युलर सिस्टीमचंच टेम्परेचर मेजर करायचं आहे. तर त्या केसमध्ये मग मला काय करावं लागेल, थर्मोकपल यूज करावं लागेल. बिकॉज इन थर्मोकपल वी प्रेफर द कम्पेन्सेशन. सो कम्पेन्सेशन इज जनरली प्रेफर इन थर्मोकपल इन आरटीडी ऑल्सो. सो ह्या कंडिशन्स आहेत त्या मला चेकआउट करावं लागतील. देन अँड देन आय कॅन सिलेक्ट दी पर्टिक्युलर ट्रान्सड्युसर. सो विच इज व्हेरी मच इम्पॉर्टंट, दॅट इज दी ऑपरेटिंग रेंज अँड ऑपरेटिंग प्रिन्सिपल. थर्ड पॅरामीटर आहे एन्व्हायरमेंट कंडिशन. नॅचरली जो काही मी यूज करते आहे ट्रान्सड्युसर, इट शुड वर्क प्रॉपरली इन एनी टाईप ऑफ एन्व्हायरमेंट. मॉइश्चर असेल किंवा कुठल्याही टाईपचं पॉइंट असेल, त्या एन्व्हायरमेंटमध्ये तो काय असला पाहिजे, वर्क केला पाहिजे. फोर्थ पॉइंट आहे त्याचा रजनेस. ठीक आहे, रजनेस. सो रजनेस मध्ये काय, त्याची स्ट्रेंथ आपण चेक करतो. स्ट्रेंथ इन टर्म्स ऑफ इट्स शेप अँड साइज. Rujiness which according to or by considering two parameters, that is in terms of shape and size. So it should be in a good manner. Okay. Next is nothing but
Just a minute. पुढचा पॅरामीटर काय येणार आहे मग सिम्पली तुमचा जो आहे सेन्सिटिव्हिटी. सो एव्हरी ट्रान्सड्युसर्स शुड हॅव गुड सेन्सिटिव्हिटी. गुड सेन्सिटिव्हिटी म्हणजे काय की मी मायनर इनपुट दिला 0.01 ला पण त्याने काय केलं पाहिजे, रिस्पॉन्स केला पाहिजे, फास्ट रिस्पॉन्स केला पाहिजे. म्हणजे त्याचा स्पीड ऑफ रिस्पॉन्स काय असला पाहिजे, गुड असला पाहिजे. देन अँड देन इट विल हॅव अ गुड सेन्सिटिव्हिटी. So sensitivity is nothing but ratio of output upon input. So ratio of output upon input means as input changes, it should respond to output. So which is nothing but the sensitivity. Next point, accuracy. Accuracy is nothing but closeness of output to its reference standard value. Okay. So closeness of output to its reference standard value म्हणजे काय की मला जो काही डिझाईन होऊन आलेला असेल त्याचे काही पर्टिक्युलर डेटा शीट्स असतील, त्या डेटा शीट्स मध्ये त्यांनी डिफाईन केलेली असेल त्याची कॅलिब्रेटेड व्हॅल्यू, त्याची अॅक्युरेसी किंवा त्याचे रेंज ऑफ ऑपरेशन. सो त्या याच्यामध्ये त्याने काय केलं पाहिजे, त्याचं रिडिंग्स क्लिअरली दाखवले गेले पाहिजे. सो ते मला माहित पाहिजे. मीन्स आय मस्ट नो द डेटा शीट्स ऑफ इच अँड एव्हरी ट्रान्सड्युसर इन्क्लुडिंग टू दॅट इझी अवेलेबल इन मार्केट. तो इझिली अवेलेबल असला पाहिजे बिकॉज जर एखाद्या वेळेस जर मेंटेनन्स आला किंवा काही फॉल्ट ऑकर आला तर मला काय करावं लागेल, इझिली तो रिप्लेस करता आला पाहिजे. सो मार्केटमध्ये तो इझिली अवेलेबल असला पाहिजे विथ लेस कॉस्ट. ओके, कॉस्ट शुड बी लो. सो दीज आर सम सिलेक्शन criteria for transducers, including to that we must know about its reliability. Now reliability is nothing but to have a reliable work. म्हणजे काय की त्याचे एक व्हॅलिडिटी दिलेली आहे, लाईफ स्पॅन दिलेला असणार आहे. म्हणजे 1 वर्षाचा असेल, 2 वर्षाचा असेल, 3 वर्षाचा असेल, काय त्याची आपण लाईफ स्पॅन दिलेला असतो. त्यामध्ये त्याने कंटिन्युअसली त्याने आज पहिल्या दिवशी जे रिडिंग्स मला दाखवले होते ऍट द एंड ऑफ द डे किंवा त्याचा जो काही लाईफ स्पॅन संपेपर्यंत त्यांनी कंटिन्युअसली जर कॉन्स्टंट रिडिंग्स दाखवले तर समजायचं की तो काय आहे, इट इज अ रिलायबल वन. सो तो काय करतोय, चांगलं काम करतोय किंवा परफेक्ट वेने तुमचं काम चालू आहे. सो दिस इज नथिंग बट द सिलेक्शन क्रायटेरिया ऑफ ट्रान्सड्युसर्स. ओके, क्लिअर? समजताय? आवाज येतोय माझा? येस मॅम. येस मॅम. ओके, मग समजलंय नाही समजलंय बोलू शकता. समजलं ना. ठीक आहे, चालेल. सो आपला इथे हा सेकंड युनिट कम्प्लीट झालेला आहे. थर्ड युनिट मध्ये आपण वेगवेगळे टाईपचे सेन्सर्स ऍक्च्युली त्याचं वर्किंग स्टडी करणार आहोत 1 by 1. आणि मग फोर्थ युनिट मध्ये ऍक्च्युएटर्स असतील त्याचं पण स्टडी राहील. ठीक आहे. सो हा फक्त इंट्रोडक्टरी पार्ट होता रिगार्डिंग सेन्सर्स अँड ट्रान्सड्युसर्स. त्यातले मेन क्लासिफिकेशन तुम्हाला डेफिनेशन लर्न करायचे आहेत. व्हॉट इज मीन बाय ट्रान्सड्युसर, देन देअर क्लासिफिकेशन अँड देअर सिलेक्शन क्रायटेरिया. सो हे मेजर पॉइंट्स होते सेकंड युनिट मध्ये.